म्हणजे तुम्ही म्हणालात की लहान मुलांना पण होतं. इज इट समथिंग रिलेटेड टू डी-एन-ए? आपण येस, इट इज. इफ एट ऑल इट इज जेनेटिकली देअर विथ आवर फॅमिली, इट इज ट्रान्सफर्ड अँड इफ एट ऑल इट इज ट्रान्सफर्ड, डज इट गेट वर्स विथ एव्हरी जनरेशन? जे अनुवंशिक म्हणजे जे जेनेटिक आलेलं असतात, हं, आजार जे असतात, ते हं, प्रत्येक पिढीमध्ये ते आपले आपले गुणधर्म दाखवत राहतात. हं, तर ज्या पिढीमध्ये जास्त होतात, त्या पिढीचा एकतर व्यायाम हं, कमी असतो किंवा आहारामधनं जे मिळायचे असतात घटक ते कमी असतात हं, आणि त्याच्यामुळं तो जास्त होतो. त्याशिवाय आपली लाईफस्टाईल म्हणजे अजिबात व्यायाम न करणं, एका ठिकाणी बसून राहणं, फॅटी फूड सारखं खात राहणं, हं, मोबाईलचा वापर जास्त करणं, याच्यामुळे जी आपली जी शरीराला चलन-वलन व्हायला पाहिजे, ते खूप कमी व्हायला लागले. हं. ओके. अजून एक गोष्ट आपण ट्रीटमेंटकडे जायच्या अगोदर आपण टीव्हीवर किंवा जनरली बघतो, की कॅल्शियम टॅबलेट्स खा किंवा यू हॅव दोज टॅबलेट्स ऑर पावडर. हाऊ एफिशियंट आर these कॅल्शियम टॅबलेट्स इफ देअर इज अ प्रॉब्लेम? येस. कॅल्शियमचं सप्लिमेंटेशन दिलं जातं. कॅल्शियम विथ युजुअली हं, व्हिटॅमिन डी3 दिलं जातं, की जेव्हा हं, तुमचे सांधे झिजायला लागतात किंवा त्या सांध्यांमध्ये जरा हं, कुरकुर व्हायला लागते हं, त्यावेळेला. तर कसं आहे, तुमच्या शरीराची हालचालच नसेल हं, आणि तुम्ही हे वरून कॅल्शियम जर का घेत असाल, तर शरीराच्या हालचालीमधनं काय होतं, की ते पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हं, आयन्स जे असतात, ते आपल्या हाडांमध्ये ते हं, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह ती जी रिएक्शन व्हायला हं, पाहिजे, एक इलेक्ट्रिसिटी जी फ्लो व्हायला पाहिजे शरीरामध्ये, ती जर झाली नाही, तर हे कॅल्शियमचे आयन जे आहेत, ते हाडांमध्ये जातच नाहीत. ते बाहेरच्या हं, बाहेरच तसेच किडनीमधनं बाहेर जातात. हं, ते स्टोअरच होत नाहीत. तर त्याच्यासाठी शरीराची हालचाल होणं हं. हे फार महत्वाचं आहे आणि आपण सध्या तीच बंद केलेली आहे.